अनंत प्या, आनंदी रहा। 30 नोव्हेंबर ते 3 डिसेंबर दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात पाऊस बघायला मिळू शकतो। प्रामुख्याने उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे। अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यानं वाऱ्याचा वेग अधिक असल्यानं मच्छीमारांना 1 आणि 2 डिसेंबरला समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आलाय। वाऱ्याचा वेग ताशी 65 किलोमीटरवर पोहोचण्याची शक्यता असल्यानं 1 आणि 2 तारीखला दक्षिण महाराष्ट्र किनारपट्टीजवळच्या तर 2 आणि 3 तारीखला उत्तर महाराष्ट्र किनारपट्टीजवळच्या समुद्रात मच्छीमारांनी जाऊ नये असा इशारा मुंबईच्या प्रादेशिक हवामान केंद्राकडून देण्यात आलाय। कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज आहे। कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यांना 1 आणि 2 डिसेंबरला येलो अलर्ट देण्यात आलाय, ज्यात 15 मिलीमीटर ते 64 मिलीमीटर पर्यंतच्या पावसाचा अंदाज आहे। पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह। लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।